जिजामाई बोरवेल आमच्याकडे 4.5 इंच 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल। तसेच एचडीपी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून मिळतील। रस्त्यापासून 500 फूट अंतरावर लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल। खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गावर बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क आनंद रामदास 94 22 38 12 63 किंवा 77 20 84 24 63। नमस्कार, आपण आता आहोत आंगणेवाडी या ठिकाणी। दर्शको, आपल्याला माहितीच आहे आंगणेवाडी म्हणजे सिंधुदुर्गातलं प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं आणि आपण अशाच ठिकाणी उभा आहोत। आपण या ठिकाणी पाहू शकतो भव्य असा सभामंडप जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात येणार आहे। भारतीय जनता पार्टीचा हा सभामंडप आहे। उद्या भव्य अशी सभा या ठिकाणी होणार आहे। उद्या दिनांक 4 फेब्रुवारी 2023 रोजी आंगणेवाडीची जत्रा या ठिकाणी होणार आहे आणि त्या ठिकाणीच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री याच सभामंडपावरून सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत। एकंदरीत भव्य असा हा स्टेज उभारण्यात आला आहे। 180 बाय 80 अशी या सभाफुटकची लांबी आणि रुंदी आणि उंची बघायला गेली तर जवळपास 50 फूट उंचीचा हा सभामंडप या ठिकाणी असणार आहे। महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील भाजपचे जवळपास अर्ध मंत्रिमंडळ या ठिकाणी उपस्थित उद्या राहणार आहे। महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, आशिष शेलार असतील, विनोद तावडे असतील, आमदार नितेश राणे असतील किंवा माजी खासदार डॉक्टर निलेश राणे असतील, रवींद्र चव्हाण असतील पालकमंत्री, सगळेजण या ठिकाणी या सभामंडपावर उद्या उपस्थित राहणार आहेत। सिंधुदुर्ग बदलतोय, सिंधुदुर्ग स्थिरावतोय या टॅगलाईन प्रमाणे उद्याची सभा जी आहे ती चालणार आहे। सिंधुदुर्गाच्या विकासासाठीचे महत्त्वाचे प्रकल्प आहेत, ज्यामध्ये ग्रीन रिफायनरी असेल किंवा सी वर्ल्ड असेल यासारखे किंवा आडाळी MIDC यासारख्या प्रकल्पांवर उद्या जी आहे ती चर्चा होणार आहे। या ठिकाणी याच सभामंडपावरून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री संपूर्ण कार्यकर्त्यांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत। जवळपास 50,000 कार्यकर्ते राहतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे। एकंदरीत या ठिकाणी पाहू शकतो याच ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी जागा आपण या ठिकाणी पाहू शकतो। जवळपास 50,000 कार्यकर्ते समाविष्ट होतील एवढी भव्य आणि दिव्य अशी ही जागा आहे। एकंदरीत हा भाजपचा अभूतपूर्व सोहळा उद्याच्या दिवसात या ठिकाणी होणार आहे। संपूर्ण भाजपच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी संबोधित करणार आहेत। महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी जे महत्त्वाचे प्रकल्प आहेत या सर्व प्रकल्पांवर उद्या या ठिकाणी चर्चा होणार आहे। या ठिकाणी आपण पाहू शकतो भव्य आणि दिव्य असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आले। सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे। एकंदरीत उद्याच्या सभेची जी तयारी आहे ती कुठेतरी अंतिम टप्प्यात पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते आहे। एकंदरीत भाजपचे सर्व कार्यकर्ते उद्याच्या अभूतपूर्व सोहळ्याला उपस्थित राहतील आणि याची डोळ्या या सभा मंडपाचा आणि सभागृहाचा आनंद घेतील एवढं मात्र नक्की। राजेश हेदळकरसह चिन्मय घुगळे, कोकणशाही, आंगणेवाडी। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।